आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते माजी खासदार श्री राजन विचारे यांच्या वतीने आयोजित चैत्र नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आज देवीचे पाठपूजन विधीपूर्वक संपन्न झाले. येणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सवाचे आयोजन गुढीपाडवा गुरुवार दिनांक 19 मार्च 2026 ते रामनवमी दिनांक 26 मार्च 2026 या कालावधीत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेसाहेब टॉवर, श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका, ठाणे येथे करण्यात येणार आहे. या नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी पारंपरिक पद्धतीने देवीचे पाठपूजन करण्यात आले. हे पूजन माजी खासदार श्री राजन विचारे आणि त्यांच्या पत्नी सौ नंदिनी विचारे यांच्या हस्ते भक्तिभावाने पार पडले. या प्रसंगी परिसरातील अनेक शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्यांच्या उपस्थितीत उत्सवाच्या तयारीला शुभारंभ झाला असून येणाऱ्या नवरात्रोत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे.